आता नागपूर ते गोवा हे अंतर फक्त 8 तासात पार करता येणार आहे। याचं कारण माहिती आहे का? तर याचं कारण म्हणजे महाराष्ट्र शक्तिपीठ एक्सप्रेसवे। जसं समृद्धी महामार्गामुळे अनेक शहरं जवळ जोडली जात आहेत, अगदी त्याच पद्धतीनं आता विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील 12 जिल्ह्यांना जोडत हा महाराष्ट्र शक्तिपीठ एक्सप्रेसवे होतोय। महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं म्हणजेच एम.एस.आर.ड.नं मुंबई आणि नागपूर समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर नागपूर आणि गोवा दरम्यान 760 किलोमीटर लांबीचा द्रुतगती महामार्ग बांधण्याचा निर्णय घेतलाय। या महामार्गाचं काम लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे, कारण राज्य रस्ते विकास महामंडळानं या महामार्गाच्या DPRसाठी निविदा मागवल्यात। या महामार्गाचं नाव महाराष्ट्र शक्तिपीठ एक्सप्रेसवे असं ठेवण्यात आलं असून या एक्सप्रेसवेसाठी 75,000 कोटी रुपये खर्च केला जाणार आहे। त्यामुळेच नागपूर आणि गोवा हे अंतर फक्त 8 तासात पार करता येणार आहे। हा महामार्ग विदर्भातल्या वर्धा इथून सुरू होणार असून तो सिंधुदुर्ग, गोवा सीमेवरील पत्रादेवी इथं संपणार आहे। वर्धामधून हा मार्ग समृद्धी महामार्गाद्वारे नागपूरला जोडणार आहे। नागपूर, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग अशा 12 जिल्ह्यांमधून हा मार्ग जाणार आहे। 701 किलोमीटर लांबीच्या नागपूर मुंबई समृद्धी महामार्गासाठी 55,000 कोटी इतका खर्च अपेक्षित आहे, तर नागपूर गोवा महामार्गासाठी अंदाजे 75,000 कोटींचा खर्च अपेक्षित असल्याची माहिती एम.एस.आर.ड.तील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे। या प्रकल्पासाठी मोठ्या प्रमाणावर भूसंपादन करावं लागणार असून सरकार आणि एम.एस.आर.ड.सी समोर भूसंपादनाचं मोठं आव्हान असणार आहे। समृद्धी महामार्ग हा महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातील सर्वात मोठा इकॉनॉमिकल कॉरिडॉर म्हणून विकसित होणार आहे। या पाठोपाठ पश्चिम महाराष्ट्र ते गोवा हा नवा इकॉनॉमिकल कॉरिडॉर तयार होत आहे। याशिवाय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या मार्गदर्शनानुसार नागपूर दिल्ली आणि नागपूर हैदराबाद हा महामार्ग सुद्धा विकसित होणार आहे। त्यामुळे विदर्भात लवकरच नव नागपूर, नव वर्धा, नव अमरावती अशी विस्तारित शहरं नक्की आकारास येतील। एम.एस.आर.ड.सी कडून मुंबई सिंधुदुर्ग हा अंदाजे 400 किलोमीटरचा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे, मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग आणि नागपूर गोवा द्रुतगती महामार्ग असे 3 प्रकल्प आता राबवण्यात येत आहेत। या तिन्ही प्रकल्पामुळे महाराष्ट्रातल्या जास्तीत जास्त 30हून अधिक जिल्ह्यांना जोडलं जाणार आहे। महत्त्वाचं म्हणजे या 3 महामार्गाचा त्रिकोण साधला जाणार आहे। नागपूर गोवा महामार्गाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हा महामार्ग राज्यातल्या अनेक महत्त्वाच्या धार्मिक स्थळांना, देवस्थानांना जोडण्यात येणार आहे। वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार रेणुका माता सेवाग्राम आश्रम, ओंढा नागनाथ, नांदेड गुरुद्वारा, परळी वैजनाथ, पंढरपूर, तुळजाभवानी, महालक्ष्मी आणि पत्रादेवी या धार्मिक स्थळांना हा महामार्ग जोडला जाणार आहे। या प्रकल्पाचा आराखडा, त्यासाठी सल्लागार निवड, मग निविदा आणि त्यानंतर आराखडा मंजुरी तसंच निविदा प्रक्रिया राबवून बांधकामासाठी कंत्राटदारांची नियुक्ती आणि भूसंपादन अशा या संपूर्ण प्रक्रियेमुळे प्रत्यक्ष काम सुरू होण्यासाठी बराच काळ लागणार आहे। तरी महाराष्ट्र शक्तिपीठ एक्सप्रेसमुळे प्रवास मात्र कमी वेळेत आणि सुखकर होणार हे मात्र नक्की।